नमस्कार. इयत्ता 10वीच्या पहिल्या प्रकरणामध्ये आपण इतिहास लेखनाच्या पाश्चात्य परंपरेविषयी अधिक माहिती घेतली. विद्यार्थिनींनो, तुम्हाला माहीतच आहे की इतिहास लेखनासाठी विविध प्रकारच्या साधनांची आवश्यकता असते. यामध्ये भौतिक साधने, लिखित साधने, मौखिक साधने किंवा दृकश्राव्य साधनांचा समावेश होतो. या दुसऱ्या प्रकरणामध्ये आपण बघणार आहोत इतिहास लेखनाची भारतीय परंपरा. पाश्चात्यांच्या तुलनेत भारताचा विचार केला तर भारतामध्ये इतिहास लेखनाची परंपरा आपल्याला मौखिक स्वरूपात दिसते. पाश्चात्य देशांमध्ये इतिहास लेखन केलं गेलं होतं तर भारतामध्ये भारतातल्या ज्या काही प्राचीन घटना आहेत किंवा प्राचीन संदर्भ आहेत ते मौखिक परंपरेने जतन केलेले दिसतात. हडप्पा संस्कृतीमध्ये मिळालेल्या प्राचीन लेखांच्या आधारे भारतामध्ये लेखनकला इसवी सनापूर्वी 3 सहस्रकापासून किंवा त्याही पूर्वीपासून अस्तित्वात होती असे दिसते. परंतु हडप्पा संस्कृतीची लिपी वाचण्यात अजून आपल्याला यश आलेले नाही. भारतातील ऐतिहासिक स्वरूपाचे सर्वाधिक प्राचीन लिखित साहित्य हे कोरीव लेखांच्या स्वरूपातील आहे. त्यांची सुरुवात मौर्य सम्राट अशोकाच्या काळापासून म्हणजे 3 सहस्रकापासून होते. सम्राट अशोकाचे कोरीव लेख हे प्रस्तरावर आणि दगडी स्तंभावर कोरलेले आहेत. 1000च्या पहिल्या शतकापासून धातुजिनाने, मूर्ती आणि शिल्पे, ताम्रपट इत्यादींवरील कोरीव लेख उपलब्ध होऊ लागतात. यामधून महत्त्वाची ऐतिहासिक माहिती मिळते. या सर्व प्रकारच्या कोरीव लेखामुळे संबंधित राजाचा काळ, वंशावळ, राज्यविस्तार, तत्कालीन शासनव्यवस्था, महत्त्वाच्या राजकीय घडामोडी, तत्कालीन सामाजिक रचना, हवामान, दुष्काळ यासारख्या महत्त्वाच्या बाबींची माहिती मिळते. जेव्हा आपण रामायण आणि महाभारत ही महाकाव्य किंवा पुराणे, जैन आणि बौद्ध धर्मग्रंथ यांचे वाचन करतो तेव्हा आपल्याला याची प्रचिती येते. प्राचीन काळातील राजांची चरित्रे तसेच राजघराण्यांचे इतिहास सांगणारे लेखन हे भारतीय इतिहास लेखनाच्या वाटचालीतील महत्त्वाचे टप्पे आहेत. 1700च्या 7व्या शतकात बाणभट्ट या कवीने लिहिलेले हर्षचरित हे संस्कृत काव्य ऐतिहासिक चरित्र ग्रंथाच्या स्वरूपाचे आहे. त्यामध्ये तत्कालीन सामाजिक, आर्थिक, राजकीय, धार्मिक आणि सांस्कृतिक जीवनाचे वास्तववादी चित्रण केलेले आहे. 1200च्या 12व्या शतकात कल्हण याने लिहिलेला राजतरंगिणी हा काश्मीरच्या इतिहासावरील ग्रंथ आहे. इतिहास लेखन शास्त्रशुद्ध कसे असावे याच्या आधुनिक संकल्पनेशी हा ग्रंथ जवळचे नाते सांगतो. मध्ययुगीन भारतामध्ये मुस्लिम राज्यकर्त्यांच्या दरबारातील इतिहासकारांच्या लेखनावर अरबी आणि फारसी इतिहास लेखनाच्या परंपरेचा प्रभाव दिसतो. मध्ययुगीन मुस्लिम इतिहासकारांमध्ये झियाउद्दीन बर्नी हा एक महत्त्वाचा इतिहासकार होता. तारीख ई फिरूजशाही या त्याच्या ग्रंथात त्याने इतिहास लेखनाचा हेतू स्पष्ट केला आहे. यानंतर आपण मुघल बादशाहच्या दरबारातील इतिहासकारांच्या बाबत थोडी माहिती घेऊया. या इतिहासकारांच्या लेखनात राज्यकर्त्यांची स्तुती आणि त्यांच्याबद्दलची निष्ठा या पैलूंना विशेष महत्त्व प्राप्त झालेले दिसते. मुघल साम्राज्याचा संस्थापक बाबर याचे आत्मचरित्र तुजुक ई बाबरीमध्ये त्याला कराव्या लागलेल्या युद्धांची वर्णने आहेत. त्याचबरोबर त्याने प्रवास केलेल्या प्रदेशांची आणि शहरांची वर्णने, तेथील स्थानिक अर्थव्यवस्था आणि रीतिरिवाज, वनस्पतीसृष्टी यांचे बारकाईने केलेली निरीक्षणे यांचाही समावेश आहे. इतिहास लेखनाच्या चिकित्सक पद्धतींच्या दृष्टीने अबुल फजल याने लिहिलेल्या अकबरनामा या ग्रंथाचे विशेष महत्त्व आहे. अधिकृत नोंदीच्या आधारे ऐतिहासिक कागदपत्रांचे काळजीपूर्वक केलेले संकलन आणि त्यातील माहितीच्या विश्वासार्हतेची कसून केलेली छाननी ही अबुल फजलने अवलंबलेली संशोधन पद्धती पूर्वग्रह विरहित आणि वास्तववादी होती असे मानले जाते. अशा प्रकारे आपण प्राचीन व मध्ययुगीन इतिहास लेखनाच्या परंपरेविषयी माहिती घेतली.